बेपत्ता विवाहित महिला अक्षता म्हात्रे या नवी मुंबईतील गाजलेल्या प्रकरणात पोलीस आता ऍक्टिव्ह मोडवर आलेत. या प्रकरणात दिरंगाई केल्याप्रकरणी एका महिला पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करण्यात आलंय. मीना वराडी असं या निलंबित अधिकाऱ्याचं नाव आहे. महिला असून एका पीडित महिलेची मदत करण्यास महिला पोलीसच मागे हटल्याने परिसरात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणाची वेळीच दखल पोलीस प्रशासनानं घेतली असती तर पुढील भयानक प्रसंग अक्षतावर गुदरला नसता असा आरोप पीडित महिलेच्या नातेवाईकांनी केलाय. नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे महिला 6 जुलै रोजी घरगुती भांडण झाल्याने घरातून निघून गेली होती. तिच्या सासरच्या लोकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती नातेवाईक परिचित आणि माहेरीही गेली नसल्याने तिचे पती आणि वडिलांनी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार देण्यासाठी गेले. मात्र त्यांचा तात्काळ जबाब नोंद करून घेण्यात आलाच नाही. तसंच गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून बेपत्ता अक्षताचा तपास चालू केला नाही. महिला बेपत्ता प्रकरणी तात्काळ कायदेशीर प्रक्रिया सुरू करणं आदेश असताना देखील मीना वराडे यांनी अक्षम्य दिरंगाई केली. मीना वराडी यांच्यावर अत्यंत बेजबाबदारपणा आणि हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यामुळे नैतिकदृष्ट्या जनमानसामध्ये पोलीस दलाविषयी संभ्रम आणि संशय निर्माण करून पोलीस दलाची प्रतिमा जनमानसात मलिन केली आहे असा ठपकाही त्यांच्यावर ठेवण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली. बेपत्ता झालेली अक्षता म्हात्रे ही शिळी फाटायतील मंदिरात गेली होती. तिला चहातून गुंगीचं औषध टाकून तिच्यावर 3 पुजारींनी दुष्कृत्य केलं, तसंच तिची निर्घृण हत्याही करण्यात आली होती. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसंच मानसिक आणि शारीरिक छळ करणारे तिची सासरची मंडळी देखील जेरबंद आहेत. वादळवरा लाईव्ह सिटी न्यूज ब्युरो नवी मुंबई. नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.